नमस्कार, मी स्नेहल पाटोळे, पुणे महानगरपालिकेच्या सोपानराव कटके विद्यालय बाणेर या शाळेत विज्ञानाची शिक्षिका आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये गतिजूर्जा आणि स्थितीजूर्जा याविषयी चर्चा करू. इयत्ता 7 ते 9 विद्यार्थ्यांचा गतिजूर्जा आणि स्थितीजूर्जा यामधला गोंधळ दूर करण्यासाठी मी कृतींची मदत घेतली. तुम्हाला पण या कृतींची नक्कीच मदत होईल. म्हणून आज मी विद्यार्थ्यांना गतिजूर्जा आणि स्थितीजूर्जा या संकल्पना कशा शिकवल्या हा अनुभव सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. हा पाठ शिकवण्याआधी ऊर्जा आणि तिची भिन्न रूपे. ऊर्जा जूल आणि कॅलरीमध्ये मोजतात हे विद्यार्थ्यांना माहीत आहे का याची खात्री करून घेतली. नंतर स्थितीज ऊर्जा समजण्यासाठी आपण लोखंडी बॉब, केसिंगची पट्टी, गोटी आणि 2 समान आकाराचे कागदी ग्लास वापरून कृती केली. पहिल्या भागात आपण उंची समान ठेवू, केसिंगची पट्टी वापरून असे स्टँड केले. आता यावरून पहिल्यांदा गोटी सोडू. ग्लासने एवढे अंतर पार केले, पण जेव्हा लोखंडी बॉब सोडली तेव्हा ग्लासने तुलनेने जास्त अंतर पार केले. आता वस्तुमान समान ठेवल्यावर स्थितीज ऊर्जेमध्ये काही फरक पडतो का हे पाहण्यासाठी 2 समान वस्तुमानाच्या गोट्या वापरल्या. एक एक ग्लास प्रत्येक स्टँडजवळ ठेवला आणि त्यावरून एक एक गोटी सोडली. दोन्ही ग्लासेसने वेगवेगळे अंतर पार केले. कृतीनंतर विद्यार्थ्यांना मी काही प्रश्न विचारले. दोन्ही वेळेस ग्लासने किती अंतर पार केले? बॉबच्या वेळेस ग्लासने जास्त तर गोटीच्या वेळेस ग्लासने कमी अंतर का पार केले? उंची समान असतानाही अंतरामध्ये फरक का झाला? एखाद्या वस्तूची ऊर्जा ही कशावर अवलंबून असते? यानंतर विद्यार्थ्यांना स्थितीज ऊर्जेचे सूत्र समजावून सांगितले आणि आलेल्या प्रत्येक भागात स्थितीज ऊर्जेवर चर्चा केली. विद्यार्थ्यांना वस्तुमान आणि उंची बदलल्यामुळे स्थितीज ऊर्जा बदलते हे प्रत्यक्ष पाहिल्यामुळे यातील संबंध नीट समजला. स्थितीज ऊर्जेनंतर आम्ही गतीज ऊर्जेचा अभ्यास केला. यासाठी मी छोटी कृती केली. हातातला चेंडू जमिनीवर टाकला आणि या कृतीमधून विद्यार्थ्यांना गतीज ऊर्जेचा परिचय करून दिला. ही कृती करत असताना मी विद्यार्थ्यांना काही प्रश्न विचारले. चेंडू हातात होता तेव्हा किंवा टेबलावर होता तेव्हा त्यामध्ये ऊर्जा होती का? होती तर ती कोणत्या स्वरूपात होती? चेंडू जमिनीवर सोडला तेव्हा त्याचे काय झाले? पुन्हा चेंडू जेव्हा जमिनीवर पडतो तेव्हा ऊर्जेचे काय होते? विद्यार्थ्यांना गतीज ऊर्जा नीट समजण्यासाठी त्यांनी आणखी एक कृती केली. त्यासाठी त्यांनी दोलक, स्टँड आणि धागा हे साहित्य वापरले. प्रथम त्यांनी स्टँडला दोलक बांधून घेतला आणि सूत्राच्या मदतीने गतीज ऊर्जा आणि स्थितीज ऊर्जा काढली. या कृतीनंतर आम्ही पुढील प्रश्नांवर चर्चा केली. बॉबचे वजन बदलले तर स्थितीज आणि गतीज ऊर्जा बदलते का? बॉबला बांधलेल्या दोऱ्याची उंची कमी जास्त केल्याने स्थितीज ऊर्जा आणि गतीज ऊर्जा कशी बदलते? एखाद्या वस्तूची स्थितीज आणि गतीज ऊर्जा कायमसारखी राहते का? आतापर्यंत विद्यार्थ्यांना गतीज ऊर्जा आणि स्थितीज ऊर्जा म्हणजे काय, त्यांचे सूत्र काय हे व्यवस्थित समजले. यानंतर गतीज ऊर्जा आणि स्थितीज ऊर्जा यामधील संबंध स्पष्ट करण्यासाठी आणखी एक कृती केली. याकरता 2 पेन्सिल्स आणि 1 रबर बँडचा वापर केला. दोन्ही पेन्सिल्स रबर बँडने जोडून घ्या. एक पेन्सिल धरून दुसरी पेन्सिल गोल फिरवा, जेणेकरून रबर बँडला पीळ बसेल आणि पेन्सिल सोडून द्या. या कृतीनंतर आम्ही रबर बँड गुंडाळल्यावर कोणती ऊर्जा असते? 2 पेन्सिल्स गोलाकार फिरतात म्हणजे कोणत्या ऊर्जेचे रूपांतर कोणत्या ऊर्जेमध्ये होते या प्रश्नावर चर्चा केली. सत्राच्या शेवटी आणखी काही प्रश्न विचारून उजळणी घेतली. स्थितीज ऊर्जा आणि गतीज ऊर्जा यामधील फरक सांगा. जर 5 मीटर उंच असलेल्या इमारतीच्या टेरेसवर 5 किलोग्रॅम वजनाचा एक चेंडू ठेवला असता त्याची स्थितीज ऊर्जा काढा आणि आता तोच चेंडू खाली सोडला असता त्याच्या मध्यमार्गामध्ये
गतिज ऊर्जा काढा. विद्यार्थ्यांना दैनंदिन अनुभवामध्ये गतिज ऊर्जा आणि स्थितिज ऊर्जा ह्याची उदाहरणे कोठे पाहायला मिळतात याची यादी करायला सांगितली आणि एका रिकाम्या तासामध्ये एक व्हिडिओ दाखवला. यामुळे विद्यार्थ्यांच्या विज्ञानाच्या संकल्पना स्पष्ट झाल्या आणि ते त्यांच्या जास्त दिवस लक्षात राहिले. सर्व मुलं विज्ञान शिकण्यात रस घेऊ लागली. मला देखील हा पाठ शिकवण्यात खूप मजा आली. तुम्ही या कृती तुमच्या वर्गात करून पहा. तुमच्या विद्यार्थ्यांना या कृती कशा वाटल्या त्या आम्हाला नक्की कळवा. संपूर्ण लेसन प्लॅन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. धन्यवाद.